काय पैसे होत काय इतकं वेळ थांबलं घेऊचीच लागते आता घेतलं किती दिले आणि किती दिले किती घेतलं 150 चल तू कापूस करू अरे ते एक कापूस आहे आता तो दे रे तो दे मला भेटतला माहिती आहे करतात ते घेतला काय पैसून येता म्हणता पैसून येता म्हणजे जपानसून मेले पुष्पक देवा नाही नाही एका बघून समाधान एकाच सगळी जरा येता बघ तू बाहेर तुका घी उपास झालो आता उपासाचं काय संबंध नाही नाही भेटणार तो दांडी आपला होईया अरे दांडी ती अरे ते कधी असं काय बघायला सांगायचं करते मराठाचं थांब अरे मुर्का माका ते थोडंसं ते नाही घेतले मुर्का परत मुर्काव केला 150 ला कानपट आहे ना फालतूगिरी करत पाठी कशा रावलेलं आधी पार्टी म्हणजे त्याची शोधाशोध चालू आहे कोणाची पकडम पकडाई करतात कोण किती हवे सामान रवलं आया कळून हव्या म्हणजे तू पैसे देऊन होते पुढे पुढे एअरफोन घालून आपला एअरफोन काय होतो अरे ओळखीचे सबस्क्रायबर होते ते पुणग्यानी खरी रावली रे अरे माहिती बघ ही बघ घेतात बघ काय घेतलं बघ आधी कशी आहेत बघ आधी बघ आम्ही तुमका फसवीत होता फसावतात चल तिकडे चल आधी बघ कशी आहेत म्हणजे अजून घेऊ काय असा पुष्पक प्रसाद दिदी पुष्पाच्या काय हातात नाहीत रे दाखव मीठ काय आपल्याला कधी थांब पहिलं आधी माका दाखव मम्मी घेत आहे नाही तर नाही घेत मी दाखवते अरे धर मीठ पण हातार नको माका हातार नको काय पण नालाय का चमचं अरे ती मीठ लावून देऊ शकता मीठ आणि तो खाली सांडवणार ते टाकतो ते बघ मसाला बिसळ अरे याचा उपास अरे बनवून टाकलाय नाही घेतोय मग 12 वाजून गेले मग अशी खाल्यान काहीतरी जरा मसाला वगैरे टाक येत नाही गेला तसा अरे टाक मी करतोय लवकर रे बाबा टाक मी बघते काय बरा खाऊ ना तिकीट एक ग्लास दे रे एक ग्लास दे दोन किती रुपये रे किती दोन बाबू गया हो काही गेलो तर तू गायब कसं होतं काय कळत नाही मग सारखं एक चमच दे चमच दे थांब एक दे आधी गरम गरम आमका खाया आम्ही एकच घेतलाय पकड अजून एक दे तुझ्याकडे पाणी नाही या माका वाटलं आईस्क्रीम घेऊ किलो नाही काही तू ती ट्री तुम्ही द्यावा तुम्ही आज कसे म्हणजे दे आम्ही तुका आणला एवढा नेलं तुझे सबस्क्रायबर भेटले त्यात आता तरी दे कुणी बाजूकच राहूला मग मी पाणी नाही घेतलंय ना तर तुम्ही काय खाणार होता असं मला सांग आम्ही गायनी आईस्क्रीम घेऊन मोकळी होणार आम्ही दोघे जण कधी कट मारू तुमका कट मारी ना आम्ही तास बघता कट मारताना तू मगात माझी गाडी लॉंग कट मारून गेली कोण घे का तुका काय भैया चोकोबार काय द्या ह्या तू काय होगी
तुझ्या तुका पैसे दिले तुका तुका आणखी एक द्यावा ए तुका माका ह्या नको गेलो रे उडत तू बघतास ना तुझं लक्ष मी ताच बोलतोय म्हणून मी ते काही विचारलं नाही तुझं त्याचं लक्ष दुसरीकडे होतं कॅन्डी दे बघी गोलवाली गोलवाली तुझा खायचा होगी पण घे एकदा सांगणार आहे का ती रे सांगते का गोष्टी सांग सांग काय ता तू लक्ष कॅन्डी द्यावं दुसरी कॅन्डी हा मँगो फिश कॅन्डी काय मँगो नाही रे कॅन्डी म्हणून ताच आताकडे बाकी काय नाही ती बघ हा ही देवा ही नाही रे बापा ताचा त्याचा दुसरी ना गोलवाली ना हा ती सांग रे माका माहित नाही तुका काय वय आता माका कसं माहिती मग बरं नाही आता येईल तेव्हा मग सांगा ते तू पैसे तू दे त्याला ना नाही तो देत तुला सगळे पैसे तू दे त्याला अरे मी कसं खाव तुझा कवर तरी काढून दे घ्या भाऊजी काय त्या दिवशी चाव जत्रेक नव्हते आत्ता चाव नाही म्हणून माझ्या घोड नाका सांगताना बायको फिरली की माझी जत्रा झाली माझं घरात घोड- बसून जत्रा करतो नाही नाही ते त्यांच्या मित्रासोबत येणार होत उद्या म्हणजे येणार होते येणारात म्हणजे ते कामावरचे मित्र त्यांच्यावर येणार मग आता बोललो तू त्यांची जत्रा झाली म्हणून मग कशी नाही येणार? ना आता येईल असते पण ह्या सांगणार असता ह्या घेऊया काय ता घेऊया काय नाकाची सवयच नाही हो ना मारीन तर आता हे आईस्क्रीम मिस्टर मिठला बिठला काय ना माय सिस्टर बघा बघून घ्या काय बोल नाही बघा तुम्ही बघून घ्या दहा वेळा बघा काय प्रॉब्लेम नाही मला या साईटिक लाव गो या साईटिक लाव असा या साईटिक दिसा नाही याच्यात हा किती सांगता अगो किती सांगणार दुसरी दाखवा का 150 रुपये कमी करणार नाही ना 150 किती कमी म्हणजे 180 रुपये दुसरी दाखवा 180 करायचं आमचं 100 रुपयात नाही हा? अरे जाने नो अजून काही दिसत नाही तो काय का अजून काही दिसत नाही तो येऊचो घेतो ना तो काय काय घेतला तो पण घेतच तर घेण्याचा टाइमपास कशा गुगीच करत यांचा रापे काम जास्त आहे कशा काय मारीन घोळणे गप्प बसा नाही कोणाच्या कोणी आम्ही काय केला तू घेणार ना काय ना या पुढच्या पुढे या मागच्या पुढे या या 150 रुपयाला ह्याची आधी पसंत येत नाही एक पर्स कशी काय फिक्स किती ए बाबा तुझा होता तुम्ही जावा ना आम्ही घेऊची आमका बायका 1 तास गेलो अरे 1 तास काढलास ना पण उगाच ते पण ओळखीचे होते हो काय चैन पेचीन पैसे होत काय माहिती तोडणार ना इतकं वेळ थांबलं घेऊचीच लागते आता तुझं मी घेतलं घेतलं किती दिल्याने तुका घेऊचा नाही ना कशा पण लुडबुड कशा आहात तुझी उगाची ए बाबा जवळ लग्न काढू लागला एका घराकडे पाठव जत्रा वही किती दिले कमी करता नाही
180 रुपये. कमी म्हणजे 180 रुपये. काय झालं तर आज चांगलं आहे ना पप्पा. किती घेतला 150? चल तू म्हणून आधी किंमत करू का आम्ही अरे आहे ना. 120 सांगणार आहे ना पप्पा. कुठे जायचे असल्याकडे आणि काय आणि काय भया परत विचारता पटकन. ते का काय विचारतो पुष्पा किचे पण पुष्पा शाळेत आता काय नको आणखी कशासाठी द्यावं? तो बोलणार नाही या पुष्पाने. यो माणसांची किंमत आमका सांगता. 150 सोयन काय याचा काय टाक बघ नाही तर मी चाललोय. किती सांगता? काय बा सांगता चल. बुवा? खरा काय तर ती किंमत त्याची काय खरा म्हणजे काय खोटा घड्या खरा घड्याळ करा ह्यो किंमत तर बरोबर सांगत नाही हा. माका आता एक सांग तुला उद्या एक सांग. 120 रुपये मग चल नको नको 120 टाक नाही तर. घड्याळ नाही रे बाबा. याकच दुकाना की तू म्हणजे याकडे ह्या ज्याप्रमाणे शॉपिंग करतात त्याप्रमाणे माका वाटतात 10,000 दिलेले आहेत. दिलेले आहेत. पुष्पा माका मागे दिले नाही माका पैसे तेव्हा तास घेऊ. 1,000 बघलायचे 2,000. 2000 हो किती 2000 आधी आमका जरा 500 दे आमचे काम होते. बाबा म्हणजे हे माझ्याकडनं आईस्क्रीम घेतलं नाही आणि आणि 2,000 आपले असेच ठेवले. जाताना तिकीट देणार तुका माहिती आहे आता रवान दे. आता एका कापतय बघ मी आता मका कळला. काय घे घेऊनच होत नाही की ती सुगंधाची पुढेच गेली. आमचा किती रुपयाला घेतला ते? 150 रुपये. तुझं असं काय घेत तर कायच नाही झाला. मी आज पण मी घेते. मग चला चला पुढे पुढे चला. तू सांगलं हे बूट भेटते तिचे बूट भेटत. हा हे बघा ही सगळी घ्यायची. हा ही बघा पुष्पा हा आणि ह्यो नंदन काकी सांगताय मग मामाला काय भाकरी वगैरे घालताय आणि घावणे काल मामाने पैसे नाही दिले वाटतात. नाही दिला होतं घेतल्यान किती आता दमलो. काय तर दिसत नाही बाबा हातात त्याच्या. अरे काय दात काढत एका बसव तू जात नाही तर नंदन पडात तर बघ परत पडात तर पकडलं मागे पण डबल सीट. ह्या बसता एका वाटता तो नंदन बसला म्हणजे मीच बसलो. नंदन ही मावशी आता तो पण ये म्हणता अच्छा का तो पाठच्याक बघता पुढे बघ मावशी येता. 220 का सांगतो या समुद्राला एकदा जाऊन येऊ चला. तुझा तुका चांगल्या समुद्रावर येऊ का ना माका सांगलं जर मी येतोय का जा मग ती हे काव घेऊन जा. मी जा माझा घ्याऊचा तू आणि मी काय जाऊन घेतं माहिता कधी बसना काय घेतलं असता तुझ्यामुळे घेऊच नाही. काय आमच्यामुळं म्हणजे आमच्या बरोबर हस काय घेणाऱ्यांबरोबर घेतल्या त्या बघ तू रापतच राहुलं. काय बाय 500 घेऊची तेवढी माझी आता ऐकत नाही. काय सांगता तो ह्या आधी घे किती काय दा 350 रुपये प्लीज. किती झाले 350 काय किती सांगतात आणि ह्या काय घे ह्या काय आढळलो 350 बरोबर आहे. चल काय बोलत असता बोल. 400 नाही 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 350 नको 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 तो देते तर हा दे. आता मी बोली केली आहे ना 350 म्हणजे 350. चल बाजू 10 रुपये वर दे नाही तर नाही. चल तू सांग तू माका सांग तसं. चला मी मग मागेच घ्यायचे होते ना टाइमपास करायला होता. टाइमपास नाही हो तो टाइमपास आलो मोठो. जो काय करत होतो चल गावतेले काहीतरी एका तरी दुकानात चल
बंदच केलं बाजरीचं तर बंदच झालो. अरे ही पोरं खरी नाहीशी होतात मध्येच कळत आहे. मध्येच तुम्ही काहीतरी कडप आता. आमच्या वहिनी आहेत त्या. हा ही वहिनी आहे. हा खरेदी करा ना. हे आमचे सबस्क्रायबर आहेत. आम्ही बघतो आम्ही पण बघतो. कसे असतात बरे. हे मुंबईला गेले की तू व्हिडिओ बनव. हा मी बनवते. काय तो गोप्रो काय तो आणलाय ना आता ड्रोन आणलाय. चला. हा चला. झाला घेतलास काय तर कधी वाटली कोणाची आणलेलं कधी पाणी दी तू. पुष्पन मॉपच घेतल्या ना काही. चला तर मित्रांनो आता पहाटेचे 4 वाजलेत आणि आता आम्ही चाललो ही चालली आहेत आणि जत्रेतली मजा मस्ती करून झाली सगळी आणि खाऊन पिऊन सगळा झालेला आणि आताच घरात जाऊची ह्या चालली आहे. चला तर बाय. शिरो झालो आणि म्हाका झोपव येता डोळ्यावर. आता कशी गाडीत जागा नाही पुरी तरी. कोण इली नाही इली कोण नाही. पिशवी विनुकडे दी